ह्या बातमीपत्राचे प्रायोजक असत आयके बिझनेस सर्व्हिसेस सावंतवाडी। नमस्कार गाववाल्यांनो, कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे। बघूया महत्त्वाच्या बातम्या। सध्या कोकणातला वातावरण पेटला। आता बारसू रिफायनरीमुळे राजापुरातल्या बारसू प्रकल्प होणार असा जाहीर झाला तेव्हापासून रिफायनरी विरोधक भडकले। आता तर राहिल्या माती सर्वेक्षणाक सुरुवात झाली, त्यामुळे पुन्हा एकदा विरोधक खवळलेत आणि सुरू झाला रिफायनरी विरोधात जोरदार आंदोलन। कोकणातलो बहुचर्चित रिफायनरी प्रकल्प नाणारऐवजी आता राजापूर बारसूद होतासा। या महाकाय प्रकल्पासाठी तब्बल 7,000 हेक्टर जमीन लागतली। 3 लाख कोटींचो प्रकल्प असात, त्याच्यामुळे लाखो करोडोंका रोजगाराच्या संधी उपलब्ध होतलेत असं म्हणतात। होय नाही म्हणता म्हणता या प्रकल्पाच्या कामाची मुहूर्तमेढ रोवण्यात दिली। याच पार्श्वभूमीवर माती सर्वेक्षणाक सोमवारपासून पुन्हा सुरुवात झाली। मात्र सर्वेक्षण सुरू झाताच विरोधक आक्रमक झाले। माती सर्वेक्षण थांबाक व्हाया म्हणान त्यांच्यानी विरोध केल्याने। मात्र दुसरीकडे प्रशासनान विरोधक नेत्यांका अटक केली, काय जणांका तडीपार केल्याने। उद्योग मंत्री उदय सामंत यांच्यानी होय फक्त माती सर्वेक्षण सुरू असा, आता कामाक सुरुवात होग नाही असं सांगितल्याने तरी विरोधक आपल्या भूमिकेवर ठाम रवले। पोलिसांच्या बंदोबस्तात होय रिफायनरीच्या सर्वेक्षणाक सुरुवात करण्यात दिली। विरोधक पोलीस आमने सामने इले। बायल माणसांनी तर रस्त्यावर झोपानच आपलो विरोध दर्शविलो, त्याच्यामुळे हयचा वातावरण आणखीन पेटला। मात्र आता 3 दिवस आंदोलन स्थगित करण्यात दिला। रत्नागिरीच्या राजापुरात प्रस्तावित बारसू रिफायनरी प्रकल्पावरून कोकणात वातावरण तापला। प्रकल्पासाठी मातीचं सर्वेक्षण सुरू असताना मोठ्या संख्येने आंदोलक महिला पुरुष सर्वेक्षणाच्या ठिकाणी दाखल झाले। यावेळी आंदोलकांनी माती सर्वेक्षणाक विरोध दर्शवलो। या विरोधानंतर पोलिसांनी आंदोलक आमने सामने इले होते। त्यानंतर या आंदोलक महिलांका प्रकल्पस्थळावरून हटवण्यासाठी त्यांच्यावर लाठीचार्ज आणि अश्रुधुरांचा वापर करण्यात आला। त्याच्यानंतर पोलिसांका सर्वेक्षणाच्या ठिकाणावरून आंदोलकांका हटवण्यात यश आला। कोकणातलो बहुचर्चित रिफायनरी प्रकल्प नाणारऐवजी आता राजापूर बारसूद होतासा। या महाकाय प्रकल्पासाठी तब्बल 7,000 हेक्टर जमीन लागतली। 3 लाख कोटींचो प्रकल्प असात, त्याच्यामुळे लाखो करोडोंका रोजगाराच्या संधी उपलब्ध होतलेत असं म्हणतात। होय नाही म्हणता म्हणता या प्रकल्पाच्या कामाची मुहूर्तमेढ रोवण्यात दिली। याच पार्श्वभूमीवर माती सर्वेक्षणाक सोमवारपासून पुन्हा सुरुवात झाली। मात्र सर्वेक्षण सुरू झाताच विरोधक आक्रमक झाले। माती सर्वेक्षण थांबाक व्हाया म्हणान त्यांच्यानी विरोध केल्याने। मात्र दुसरीकडे प्रशासनान विरोधक नेत्यांका अटक केली, काय जणांका तडीपार केल्याने। उद्योग मंत्री उदय सामंत यांच्यानी होय फक्त माती सर्वेक्षण सुरू असा, आता कामाक सुरुवात होग नाही असं सांगितल्याने तरी विरोधक आपल्या भूमिकेवर ठाम रवले। पोलिसांच्या बंदोबस्तात होय रिफायनरीच्या सर्वेक्षणाक सुरुवात करण्यात आली। विरोधक पोलीस आमने सामने इले। बायल माणसांनी तर रस्त्यावर झोपानच आपलो विरोध दर्शविलो, त्याच्यामुळे हयचा वातावरण आणखीन पेटला। मात्र आता 3 दिवस आंदोलन स्थगित करण्यात दिला। बारसूक जाताना खासदार विनायक राऊत यांची पोलिसांनी गाडी अडवली, तेव्हा शिवसैनिकांवांगडा रस्त्यावरच ठिय्या आंदोलन करण्यात आला। या आंदोलनादरम्यान पोलिसांनी विनायक राऊतांका अटक केली। ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत यांच्या वांगडा 9 जणांका पोलिसांनी ताब्यात घेतला। ते बारसूतल्या आंदोलनाक भेट देऊक जाय होते। यश करायची गरजच नाही। रिक्वेस्ट सात मुळात चांगली आलेली आहे, कळलं का? नाही, शरीराला त्रास नाही होणार, शरीराला त्रास नाही होणार। प्लीज नाही होणार यश करायची गरजच नाही। रिक्वेस्ट सात मुळात चांगली आलेली आहे, कळलं का? नाही, शरीराला त्रास नाही होणार, शरीराला त्रास नाही होणार। प्लीज
नाही होणार सर आपल्याला. एकच फायनी रद्द. एकच रिनी रद्द. एकच जिद्द. फायनी रद्द. रद्द करा. रिफायनी करा. रद्द करा. करा. अरे अचानक गावात कधी इलस? अरे कालच इलय. अरे पण आता काय सणवार नाही की आपल्या गावची जत्रा नाही? तुमच्या घरात काय सोयरसुतक झाला की काय? ह्याच चुकता आपला. आपण काय फक्त सणवार कोकणात यायचा म्हणजे काय बागवे खैचो खैचो तू मालवणचो हा वा आज सकाळी सकाळी मालवणी एकदम. हा मग 7 दिवस तुमच्या कोकणात राहून आलोय, मग भाषेचा गोडवा जिभेवर रेंगाळणारच ना. हो रे हो. अरे जगात भारी तुमचं कोकण आहे. अरे काय तो बीच, काय ती स्कुबा डायव्हिंग, वा वा मजा आली. अरे तुला काय सांगतोय, तू तर हे सगळं फिरलाच असशील ना. नाही ना. काय केलंय मी. हा मग करायलाच पाहिजे. अरे काय तो किल्ला, काय ती पुरातन सुंदर कौलारू मंदिर, वा मजा आली मजा आली. अरे परत तुला सांगतोय, अरे तू हे सगळं फिरलाच असशील ना. नाही ना. हा? अरे म्हणजे फिरलोय मी सगळं रे. हा मग अरे सावंतवाडी, कुडाळ, कणकवली, रत्नागिरी, चिपळूण, वेंगुर्ला, मालवण, देवगड, काय परिसर आहे. आणि त्यात तुमची खाद्य संस्कृती भारी आणि तुमची कला संस्कृती त्याहून भारी. वा मजा आली. अरे तुला सांगतोय परत, अरे हे सगळं तू फिरलाच असशील ना. हा बाबा हा, फिरलोय मी सगळं हे. एवढी वर्ष कोकणात जातोय, फिरणारच ना मी. अरे त्याचं तरी काय चुकला रे, आपलाच चुकता. अरे एवढं स्वर्गासारखं सुंदर आपलं कोकण आणि आपणच फिरलो नाही. म्हणान 4-5 दिवस सुट्टी काढले आणि कोकण फिरू गेलंय. अरे वा, पण एक प्रॉब्लेम झालो रे. आता कसलो? बाहेर पडले फिरू, तेव्हा माका कळला कोकणातल्या कोकणात फिरणं खिशाक परवडणारा नाही. अरे एवढंच प्रॉब्लेम आहे ना, आत्ताच सोडवतंय. तो कसो? तू फक्त माझ्या वांगडा होय महाराजा म्हण. हा होय महाराजा. रे ह्या काय हाडलंस? आता आपण सावंतवाडीच्या आयके बिझनेस सर्व्हिस मध्ये येलो. सावंतवाडीचा मोती तलाव आहे ना, त्याच्या बाजू रेणुका हॉटेलच्या अगदी समोर आयके बिझनेस सर्व्हिस सेंटर. अरे ह्या आपल्या कोकणी माणसाचाच असा. गेली 40 वर्ष आयके बिझनेस सर्व्हिस कोकणात येणाऱ्या जाणाऱ्यांचा प्रवास सुखकर करतायत. अरे तो कसो? कसं म्हणजे, तुका कोकण फिरूचा आहे ना, तर आयके बिझनेस सर्व्हिस मुळे तुका 2 व्हीलर भाड्यान मिळतली. पण याचा भाडा किती? अरे 12 तासासाठी 200 रुपये आणि 24 तासासाठी 300 रुपये फक्त? हा. अरे म्हणजे 200 रुपयात मी खय खय फिरतलय. पण आता मी एकटोच आहे, डिसेंबर मध्ये फॅमिली असतली, त्याचा काय? अरे काही एक टेन्शन घेऊ नको. आयके बिझनेस सर्व्हिस मध्ये तुका 4 व्हीलर पण भाड्यान गावतली. आणि आता भाडा? अरे 12 तासासाठी 1,500 रुपये आणि 24 तासासाठी 2500 रुपये. अरे बापरे, भारी तसा. हा, आणि एवढाच नाही तर आयके बिझनेस सर्व्हिस बस, ट्रेन आणि विमानाची तिकीट आपण बुक करून देतात. अरे संपूर्ण टूरच मॅनेज करून देतात. अरे काय सांगतोस काय? मी आताच बुकिंग करते आणि कोकण फिरानी मग येतंय. हे घे चावी. ह्यो मी चाललंय, चला कोकण फिरू. तर गावाला आम्ही सावंतवाडी केलो की त्याग तर आपल्या कोकणी माणसाक म्हणजे ईशानला सपोर्ट करू. तुम्ही कधी कोकणात इलास आणि तुमका फिरूक 2 व्हीलर किंवा 4 व्हीलर होई असात तर अवश्य आयके बिझनेस सर्व्हिसला संपर्क करा. एवढाच नाही, संपूर्ण टूर पॅकेज पण हय बुक होतली. येवा, आयके बिझनेस सर्व्हिस आपलाच असा.
बारसूच्या रिफायनरी विरोधात आता रान पेटला. कसली पर्वा न करता विरोधक घरदार सोडून विरोध करू गेलेत. जोरदार आंदोलन करण्यात दिला. ह्याच्यात पोलीस आणि आंदोलक कार्यकर्त्यात झटपट झाल्याचा बघूक गावला. खासदार विनायक राऊत विरोधकांच्या भेटीक पोहोचले तेव्हा भडकलेल्या कोकणच्या चेडवान खासदारांसमोरच जळजळीत भाषण करत सरकाराक खडे बोल सुनायला. बघूया. एक गोष्ट म्हणजे पोलीस सर कशासाठी आहे? पोलीस कशासाठी आहे? आमच्या याच्यासाठी संरक्षणासाठी ना, की त्यांना संरक्षण करताय? हा, मग त्यांची दलाली का करतात? हाच माझा पॉइंट आहे. बरोबर ना? आता आम्ही तिथे गेलेलो, आम्ही त्यांना काय नाही, आम्ही फक्त एवढं सांगणार. मी त्यांना जीव तोडून सांगत होते, तुमच्याशी आमचा काही संबंध नाही, आमचा तुमच्याशी संबंध नाही. आमची जमीन आम्हाला तिथे जाऊन बसू द्या. एकदम पाठी गेले आणि सर्व घोळक्याने आले आणि खेचाखिची करायला लागले. आणि हा, तिथे गेल्याच्या नंतर समोर गेलेला होता, बोलले की तुम्हाला अजून 7 दिवस ठेवणार आम्ही. म्हटलं 7 दिवस का, आम्हाला महिनाभर ठेवा. आम्हाला म्हटलं काय फरक पडत नाही, आम्हाला जेवण घेऊन आले. आम्ही त्यांना सांगितलं आम्हाला तुमचं जेवण नकोय, आम्ही भिकारी नाही आहे, आम्ही इथे विरोध करायला आलोय ना, मग विरोधच करणार. तुमच्या इथे अन्न खायला ना, आमच्याच परत आम्ही इथून जाताना आम्ही पोलिसांवर हल्ला केला नव्हता. आम्ही सर्व बायका एकत्र जात होतो की नाही? आम्ही सर्व बायका एकत्र जात होतो. फक्त काय, जमीन आमच्या हक्काची आहे की नाही, आम्ही तिथे फक्त आमच्या संरक्षणासाठी जातो, म्हणजे जमिनीच्या संरक्षणासाठी जात होतो. सगळ्या पोलीस आले, एकत्र आले आणि आम्हाला मारायला लागले. माझ्या डोळ्याला पण त्यांची काठी लागली. ती तिथे आजी आहे, काय जणांना दांडी वगैरे मारले. त्यांना आम्ही समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की हे करा म्हणून. पोलिसांनी दांडे मारले की महिलांनी? पोलिसांनी. आमच्या हातात काही महिला पोलिसांनी की महिला पोलीसच होत्या. महिला पोलीस. आणि तिच्यानंतर मी काय बोलली, जे कोणी इथे आहेत ना आमदार, त्यांना इथे बोलवा, जे करणारे आहेत त्यांना. तर त्याच्यातला एक उंचसा ब्लॅक काय पोलीस होता, तो बोलला हिला पकडा म्हणून. तर लेडीज 2 बायका आल्या, दाद इतकून माझ्या अंगावर आल्या. म्हटलं हे हात नाही लावायचा, सरळ जाते म्हटलं पुढे. त्यांना सरळ बोलली, गेली पुढे. आम्हाला अगोदर तात्काळ ठेवलं, पाणी नाही तिथे की काय नाही. जेव्हा कलेक्टर साहेब आले तेव्हा बोलले पाणी घ्या. म्हणजे ते आले त्यांना दाखवायला का आम्हाला इथे बसवून ठेवलेलं कशासाठी? मग आम्ही कलेक्टर साहेब काय बोलले नाही, तिथे होते. आणि त्याच्यानंतर मी बोलायला गेली तेव्हा सांगत होते तोच विषय घोळून तुम्ही बोलता. आणि सांगत होते की हे चांगल्यासाठी आहे. तुम्हाला इथे कुणाला भाड्याने आणलंय काय? सगळ्या बायकांना हे काय बोलले, तुम्हाला इथे भाड्याने आणलंय. अच्छा, हे इथे लेडीज पोलीस पण बोलत होत्या, इथे भाड्याने आणलंय म्हणून. आता या सर्व तुम्ही बायकांना विचारा, कुणी यांना भाड्याने आणलंय? या जमीन आपल्या हक्काची आहे की नाही? जमीन हक्काची आहे. आम्ही स्वतः इथे आलेलो आहे. कुणी आम्हाला भाड्याने आणलेलं नाही किंवा कुणी पैसा देऊन आणलेलं नाही. तो चांगल्याचा प्रकल्प असू दे की वाईटाचा असू दे, आम्हाला प्रकल्पच नको आहे. क्रिकेटचो देव अशी ज्याची ओळख हा तो मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर. यंदा सचिनान आपलो 50वा वाढदिवस साजरो केल्यान देशातली मोठमोठी ठिकाणा परदेश सोडून ह्यो वाढदिवस साजरो करूक सचिन कुटुंब मित्रांवांगडा थेट सिंधुदुर्गात पोहोचलो. बघूया सचिनान कसो सेलिब्रेट केल्यान आपलो 50वा वाढदिवस. क्रिकेटचो देव मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर आणि सिंधुदुर्गाचा वेगळाच नाता असा. ह्याच नाता कायम ठेवत सचिनान आपलो 50वा वाढदिवस साजरो करूक सिंधुदुर्गची निवड केल्या. सचिन कुटुंब मित्रांवांगडा थेट सिंधुदुर्गातल्या भोगवेत पोचलो. कसलो एक आजोवाजो न करता त्यांनी कुटुंबावांगडा वाढदिवस साजरो केला. भोगव्याच्या किनाऱ्यावर फिरत हैल्या निसर्ग सौंदर्य मालवणी जेवणाची चव चाखल्या. भोगव्याच्या किनाऱ्यार मित्रांवांगडा क्रिकेट खेळताना सचिन दिसलो. आता क्रिकेटचो देव सिंधुदुर्गा दिलो म्हणता क्षणी लोकांनी सचिनाक बघूक गर्दी केल्यानी. सचिनानय कसलो मोठेपणा न दाखयता फॅन्स वांगडा गजाली केल्यान सेल्फी सुद्धा काढल्या. सचिनानय हैल्या पाहुणचाराचा निसर्गाचा भरभरून कौतुक केल्या. सचिनाक भेटाक गावला तेका जवळसून बघूक गावला ह्याचा मालवणी माणसाक समाधानही वाटला. कुडाळ नगरपंचायतीच्या पायऱ्यांवर बसून जोरदार घोषणाबाजी करत भाजपच्या नगरसेवकांनी जोरदार निदर्शना केली. कुडाळ सत्ताधाऱ्यांनी बालोद्यानात भ्रष्टाचार केल्याचा आरोप करण्यात आला. गोविंदा
पोरांचा सोडला नाही झोपाळा गोविंदा रे गोपाळा पोरांचा सोडला नाही झोपाळा गोविंदा रे गोपाळा पोरांचा सोडला नाही झोपाळा निषेध असो एकदम ओके एकदम ओके आरक्षणमध्ये भ्रष्टाचार करणारा महाविकास आघाडीचा निषेध असो सिलिक आरक्षणमध्ये भ्रष्टाचार करणारा महाविकास आघाडीचा निषेध असो काली मुंडी पाता दुंडी 27 लाखाची घसरगुंडी काली मुंडी पाता दुंडी 27 लाखाची घसरगुंडी कुत्र्याच्या नसबंदीमध्ये भ्रष्टाचार करणारा महाविकास आघाडीचा निषेध असो गोविंदा रे गोपाळा पोरांचा सोडला नाही झोपाळा गोविंदा रे गोपाळा पोरांचा सोडला नाही झोपाळा काली मुंडी अशा महत्त्वाची बातमी आम्ही तुमका देतलोच. परत भेटाया पुढच्या रविवारी. बघत रवा मालवणी बुलेटिन. ह्या बातमीपत्राचे प्रायोजक असत आयके बिझनेस सर्व्हिसेस सावंतवाडी.